ठाणे शहरातील तीन हात नाका सिग्नलवर आदित्य फड वय 18 वर्ष या तरुणाने सिग्नल तोडल्याने वाहतूक पोलीस अजित खैरमोडे यांनी त्यास थांबवण्यास सांगून लायसन्सची मागणी केली असता सदर आदित्य फड या तरुणाने अरेरावी भाषा करून लायसन्स नाही, माझी आई जिल्हा सरकारी वकील संगीता फड यांचा मी मुलगा आहे आणि तुम्ही काही करू शकणार नाही असे उत्तर दिले. नंतर कार रेस करून अंगावर घालण्याचा प्रयत्न केला असता इतर दोन वाहतूक पोलीस यांनी त्याला पकडण्याचा प्रयत्न केला. त्याने गाडी वेगात पुढे नेली. प्रसंगी नौपाडा पोलीस स्टेशनचे PSI स्वप्नील भामरे यांच्या पथकाने त्याला पकडले. वाहतूक पोलीस खैरमोडे यांच्या हाताच्या बोटाला जखम झाली असून आदित्य फडला अटक करून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. न्यूज रिपोर्टर संतोष पडवाळ, शिवनेर प्राईम, ठाणे. शिवनेर प्राईम टाइप करू, सबस्क्राइब करा, घंटीचे बटन टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.